सासू का सास बचा। जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनल YPD01 वर। तर आजचा व्हिडिओ खूप स्पेशल आणि इंस्टाग्रामवर ट्रेंडिंग असणार चालणारा हा व्हिडिओ आहे। हा खूप म्हणजे खूप ट्रेंडिंगला आहे सध्या इंस्टाग्रामवर। जर तुम्ही हा व्हिडिओ बनवला 100% तुमचा हा व्हिडिओ व्हायरलला जाणारच। तर आजची व्हिडिओ खूप सिंपल आणि साधी आहे। तुम्ही फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओ आवडल्यास आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा भावांनो, कारण आता तुमच्या सपोर्टची खूप म्हणजे खूप गरज आहे आपल्या यूट्यूब चॅनलला। तर चला फालतूचा टाइम वेस्ट न करता आपल्या व्हिडिओ एडिटिंगला सुरू करूया।